तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज तारीख आहे 28 आणि आम्ही आता सकाळी सगळेजण उठलेलो आहे, आवरायला लागलेलो आहे. आज आपण मेन 2 ठिकाणी जाणार आहे. त्याला दुसरं ठिकाण आपल्याला ऑब्वियसच आहे, ISF इंडिया सुपरबाईक फेस्टिवलला. तर मित्रांनो, सगळी झालेली तयारी, आता आपण टोटल रेडी झालेलं आहे आणि आता निघतोय. चला. काय सांगू मित्रांनो, पुणे म्हणजे ट्रॅफिक आणि ट्रॅफिक म्हणजे पुणे आहे ना. किती वेळात पोचतोय आपण. गुड आफ्टरनून मित्रांनो, आम्ही आलो शिक्रापूरमध्ये आणि आता दुपारचे 1:30 वाजले आणि सध्या आम्ही गेलो होतो डॉक्टरांकडे आम्हीचा खांद्याचा प्रॉब्लेम दाखवायसाठी. आता आम्ही आलो साई ग्रुप हॉटेलमध्ये. आता ऑर्डर करायचं चालले, तर चला खाऊया थोडंसं. कसं वाटलं पण आज होता का? चला चला, मस्तपैकी जेवण आलेलं आहे. प्लॅन होता तसा वडू बुद्रुक महाराजांची समाधी आहे तिथे, पण जरा थोडा उशीर झाल्यामुळे आता आम्ही रूमवर जातोय. मग आता किरण जाणार आहे तिथून. रूमवरती गेल्यानंतर किरण जे इंडिया बाईक फेस्टिवल आहे नमस्कार मित्रांनो, 4 वाजले जातात आणि आम्ही जस्ट आता रूममध्ये पोचलेलो आहे. तर काय सांगू तुम्हाला, पुण्याचं असं भयानक ट्रॅफिक भेटलं होतं आम्हाला की मी तर पहिलाच अनुभव घेतला असल्या जबरदस्त ट्रॅफिकचा. अक्षरशः 1.5-2 तास गाडी जागेवर बसणं म्हणजे काय, त्याचा अर्थ कळला मला. तर आता सध्या असा प्लॅन होतोय की इंडिया बाईक फेस्टिवलला जाणं म्हणजे सध्या इथं जायचं म्हणजे 2 तास लागतील आणि 8-9 वाजतील परत यायला वेळ. त्याच्यामुळं बहुतेक हा प्लॅन कॅन्सल होईल इंडिया बाईक फेस्टिवलचा इन फुल टाईम. तरी पण अजून पण बघतो मी कसं होते आणि त्यानुसार तुम्हाला अपडेट देत राहील. तर नमस्कार मित्रांनो, गुड इव्हिनिंग. आणि आज आम्ही आता परत आलेलो आहे अमानोरा मॉलमध्ये. ॲक्च्युली याचा प्लॅन नव्हता, पण शेवटच्या क्षणाला ठरवलं की आजचा दिवस आहे आणि परत तो 1 वर्षानंतर ट्राय करूया, चालू आहे. तर माझ्याबरोबर आलेलं आहे प्रितेश आज, आणि आम्ही आज आलेलो आहे परत अमानोरा मॉलमध्ये इंडिया बाईक फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी. तर चला सरळ आज जाऊया. आपले काही बाईकर्स मित्र पण भेटणार आहेत आपल्याला आज, तर त्यांना कॉन्टॅक्ट करूया, त्यांना भेटूया आणि बघा आता एन्जॉय करा. तर इथं आलेलो आणि आलेच असा गाड्याचा जबरदस्त आवाज ऐकायला मिळतोय बहुतेक. तर तुम्ही बघू शकत असाल तर एकदम असा जबरदस्त माहोल आहे त्या ठिकाणी. उत्साह मनात निर्माण झाला या ठिकाणी. तर प्रितेश, कसं बसते तुला इथे येऊन पहिला? एक नंबर, एकदम भारी. आणि इथनं ही बाईक लाईनिंग चालू होते. हायाबुसा Z900, R1, CBR आणि आता खूप सारी गाड्या. थँक्यू. तर हे एक स्टिकर घेतलेलं आहे आणि एक मला मी रूमसाठी स्पेशल वेगळं स्टिकर घेणार आहे. तर तुम्ही एक चॉईस करतो इथं. आम्ही आता आलेलो आहोत अमानोरा मॉलमध्ये आणि इथंच आम्हाला पहिला स्टॉल मिळालेला आहे कावासाकीचा. तर इतक्यात आपण कावासाकी SPRT सिनेमॅटिक शॉट बघितले तुम्हाला या.
loosen the one pedal down and the front wheel up. This bike is made for stunt riding. I'm the only one in the country who's doing stunt riding on a 1000cc motorcycle. I don't have an audio visual. I just, like a corporate guy, wait a slight second. So this is my journey. That means that is not important. What is important is your spirit to travel, to see places. भेटलेला आपला जुना श्रीधर आणि आपल्याबरोबर एन्जॉय करणार तर गाडीच्या आवाजाने म्युझिक सुरू होण्याच्या अगोदर. आणि हा बघा अक्षय नवीन आहे. अक्षय नवीन मित्र आपल्याला भेटायला अक्षय. तर आपण आता Come Team India, come on guys. Here we go. Shakir, Acha, या गोष्टीवर आता ब्लॉग संपूया. अक्षरशः पटायला आहे बस करूया. भेटूया परत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत कसं जरा खेळत राहा, स्माईल करत राहा. अभि तुझ्या आयुष्यात चहाचं काय महत्व आहे? चहा म्हणजे जीवन आणि जीवन म्हणजे चहा. त्याचे दोन्हींचे समीकरण म्हणजे अंबिका भुवन. बरोबर आहे. एक काय नाही, हेच आहे सुपरबाईक इंडिया फेस्टिवल. मस्त भूम भूम.